नैतिकता हा शब्द खूप वापरला जातो आणि त्याचा अर्थ जनरली सद्वर्तन असा घेतला जातो, पण तसा तो नाहीये, हे लक्षात घ्यायला पाहिजे. रूढी आहे म्हणून, धुरीणांनी ठरवून दिलेला संकेत आहे म्हणून, किंवा इतरांचं प्रेशर आहे म्हणून, अशा अनेक कारणांनी आपण काही काही गोष्टी ज्या पाळतो तशा पाळणं म्हणजे नैतिक कृत्य नाही. तशा पाळणं म्हणजे समाजाला धरून राहणं. नैतिक याचा अर्थ ह्या ज्या रूढी आहेत, हे जे संकेत आहेत किंवा हे जे नियम आहेत तेच मुळात नैतिक आहेत की नाही, हे तपासण्याची चिकित्सा आपल्याला करता आली पाहिजे. आणि या अर्थाने नैतिक हा शब्द घेतला गेला पाहिजे. आणि ह्याचा विचार झालेला आहे. तो कसा झालेला आहे तर कायदा पाळणं हे आवश्यक आहे, पण दरवेळेला ते पुरेसं नैतिक ठरण्याला ते पुरेसं असतं असं नाही. कारण कायद्यात बसते एखादी गोष्ट, पण ती बसते म्हणजे ती बरोबर असते असं नाही. किंवा सत्याग्रह करायचा असेल तर कायदा मोडावाही लागतो, असा सगळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे कायदेशीर म्हणजे पण नैतिक नाही. मग नैतिक म्हणजे काय हा प्रश्न येतो. तर याविषयी काही दंडक म्हणजे ही चिकित्सा कशी करायची याविषयीचे काही दंडक इमॅन्युएल कांट ह्या मोठ्या तत्वज्ञांनी घालून ठेवलेले आहेत आणि ते आजही उपयोगी आहेत. तर ते मी अगदी थोडक्यात सांगतो. ज्या वेळेला आपण कशाच्या तरी बदल्यात म्हणजे काय प्राप्त होतंय याच्या बदल्यात काही करत असतो त्याला खास करून नैतिक म्हणता येत नाही. म्हणजे प्राप्तव्य बुद्धी असं त्याला शब्द आहे. मग काय काय असू शकतं तर बक्षीस किंवा शिक्षा, स्तुती किंवा निंदा, लाभ किंवा हानी, यापैकी आपल्याला काय मिळतंय यानुसार जर आपलं कृत्य ठरत असेल तर त्याला विशेष करून नैतिक म्हणायची गरज नाही. ते धोरणी आहे, ते म्हणजे ते आर्थिक म्हणता येईल, त्याला नैतिक नाही म्हणता येणार. तर पहिला निकष त्यांनी सांगितलाय तो असा की ज्यावेळेला काहीतरी मिळेल या भावनेने नाही तर शुद्ध कर्तव्य भावनेने जे कृत्य केलं जातं ते नैतिक असू शकतं. म्हणजे हे केलंच पाहिजे असा संदेश आतून आला पाहिजे. आणि ही कर्तव्य भावना आहे की नाही ही कधी तपासली जाते तर ज्या वेळेला आपण अनैतिक करूनही सुटू शकत असतो किंवा दडपू शकत असतो तरीही ज्या वेळेला आपण पाळतो त्यावेळेला त्यात कर्तव्य बुद्धी दिसत असते. आणि म्हणून कर्तव्य बुद्धी हे त्यांनी महत्वाची मानलेली आहे. कर्तव्य बुद्धी असते त्यावेळेला आपण स्वतःवर नियंत्रण करत असतो आणि यामुळे कर्तव्य बुद्धीने वागताना आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र असतो असं त्यांनी सांगून ठेवलंय. दुसरा, त्याच्या आधीपासूनच एक गोल्डन रूल किंवा एक सर्वमान्य नियम असा मानला गेलेला आहे तत्वज्ञानात की जो अगदी साधा आहे की जे दुसऱ्याने आपल्या बाबतीत करू नये असं आपल्याला वाटतं ते आपण दुसऱ्याच्या बाबतीत करू नये. हे किती लॉजिकल आहे. आणि ह्याला गोल्डन रूल म्हणतात. हा तर कांट मान्य करतोच ऑब्व्हियसली, याच्यात काही शंकाच नाही. आणि कर्तव्य बुद्धीचा दुसरा निकष देतो म्हणजे गोल्डन रूल कर्तव्य बुद्धी. तिसरा निकष त्याने असा दिलेला आहे की आपण जे करतोय तसंच करावे असा समजा आपण नियम केला तर तो सर्वांना लागू करता येतो का, आणि जर सर्वांना लागू केला तर त्याच्यातनं विसंगती निर्माण होते का हे तपासा. जर सर्वांना लागू करता येत नसेल तर तो निकष योग्य नाही किंवा त्याच्यातलं जे तत्व तुम्ही मानताय ते योग्य नाही. आणि सर्वांना लागू करता आलं आणि त्याच्यातनं विसंगती निर्माण झाली तरी ते योग्य नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ वचन मोडलं तरी चालेल असं मी म्हणलो तर यातच विसंगती आहे. मोडलं तरी चालेल ते वचनच कसलं.
आणि सगळेच वचन मोडायला लागले तर कोणाचाच कोणावर विश्वास राहणार नाही आणि सगळे व्यवहार होणार कसे? त्याच्यामुळे वचन मोडलं तरी चालेल याचं जनरलायझेशन करता येत नाही. गुलाम असलं तरी चालेल, सगळ्यांनाच कसं गुलाम होता येईल? कोणाला तरी मालक व्हावंच लागेल. त्यामुळे सगळ्यांना हे लागू करता येणार नाही. आणि सगळ्यांना जर मालक असलं तरी चालेल असं समजा आपण सगळ्यांना लागू केलं तर कोण कोणाचं मालक होणार? कारण कोणीच गुलाम राहणार नाही. म्हणजे गुलाम मालक असलं तरी चालेल हे सरसगट केलं तर त्याच्यात विसंगतीच निर्माण होते. कारण मालक असल्याशिवाय गुलाम असू शकत नाही, गुलाम असल्याशिवाय मालक असू शकत नाही. चोरी केली तरी चालेल याचा अर्थ काय होतो? कुठलीही गोष्ट कोणाच्या मालकीची आहे याला काही अर्थच उरत नाही. म्हणजे चोरी केव्हा होते? जेव्हा एखादी गोष्ट माझी आहे असं मी खात्रीने म्हणू शकतो तेव्हा. पण चोरी केली तरी चालेल असं जर तत्व सगळ्या जगाला लागू केलं तर ही गोष्ट माझी आहे असं राहत नाही आणि मग ती चोरीच राहत नाही. अशी विसंगती निर्माण होते. आणि त्यामुळे सगळ्यांना लागू करता येतंय का आणि विसंगती निर्माण होतंय का हे तपासा. मग जो काय नियम असेल, म्हणजे द्रौपदींचं लग्न पाचाशी करावं का असे विशिष्ट उदाहरणं असतात, तर त्यावेळेला त्या काळात ते बरोबर होतं, त्याला आधीचेही काही उल्लेख होते. अशा समर्थनांना काही अर्थ नसतो. त्याला असं जनरलायझेशन केलं तर चालेल का असा प्रश्न विचारला केला पाहिजे की सार्विकीकरण त्याचं होऊ शकतं का हा प्रश्न विचारला पाहिजे. पुढचं कांटने असं सांगितलेलं आहे की जरी तुम्ही नियम म्हणून सार्विक मानू शकत असलात आणि तेव्हा काय जे जग घडेल ते जग ठीक आहे असं जरी वाटत असलं आणि कर्तव्यबुद्धी असली तरीही एक ॲडिशनल त्यांनी नियम घालून ठेवलाय. तो नियम असा की स्वतःला किंवा दुसऱ्याला कधीच फक्त साधन म्हणून वापरू नका. मग काहीसं साधन म्हणून वापरता येईल. म्हणजे समजा मी कलाकार आहे तर करमणूक व्हावी यासाठीचं मी साधन आहे. या अर्थाने आर्थिक व्यवहारात आपण एकमेकांना साधन म्हणून वापरतो किंवा राजकीय व्यवहारातही वापरतो, पण फक्त साधन म्हणून वापरू नका. नेहमीच हे लक्षात ठेवा की आपल्याला जशी साध्य असतात आणि इतकंच नाही तर आपल्याला आपली साध्य ठरवण्याचं जे स्वातंत्र्य असतं तेच त्यालाही आहे आणि त्याचा आदर आपण करतोय की नाही. म्हणजे एका अर्थाने दुसऱ्याच्या स्वातंत्र्याचा आदर म्हणजे समता. वेगळ्या समतेची गरज नाही असं याच्यातनं व्यक्त होतं की कोणाच्यातल्याच मानवतेला कधीच फक्त साधन म्हणून वापरू नका. त्यामुळे मोबदल्यात नको, कर्तव्य भावना पाहिजे, नियमाचं सार्विकीकरण करता आलं पाहिजे आणि नुसतं साधन म्हणून पाहिलं जातं कामा नये. ही तत्व त्यांनी घालून दिलेली आहेत. आणि त्यामुळे आता काय नीतिशास्त्र खूप आहे. सुखवादी आहे, म्हणजे नेट सुख वाढलं की चांगलं झालं असं मानणारे आहेत. दुःख नको मग सुख नाही मिळालं तरी चालेल याला अहिंसावादी म्हणतात, तशी आहेत. त्याच्यानंतर व्यावहारिकता असण्याला महत्त्व देणारी आहेत. अशी खूप प्रकारची नीतिशास्त्र आहेत. म्हणजे हुकुमशाही मानणारी आहेत, लोकशाही मानणारी खूप प्रकारची आहेत किंवा त्याला आपण आयडिओलॉजीज म्हणतो. परंतु तत्वज्ञानाचा अभ्यास करणं म्हणजे काय तर या सगळ्या आयडिओलॉजीज किंवा या सगळ्या मांडण्या आपण रॅशनली बरोबर आहेत की नाही हे तपासू शकलो पाहिजे. आणि म्हणून एका अर्थाने बुद्धिप्रामाण्यवादी नीती आणि सार्विक नीती की ज्याला सापेक्ष नाही म्हणता येणार की त्या काळात वाटलं ते त्याला ज्याला वाटलं ते नाही, त्याला सर्वांना पटलंच पाहिजे आणि ते बुद्धीला पटलं पाहिजे. ते कुठल्या ग्रंथात लिहिलंय, ईश्वराने सांगितलंय, थोर माणसाने सांगितलंय अशा कुठल्याही बेसिसवर नाही. असं म्हणजे नैतिक.